नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत। तर आहेत ना अगदी मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळ्या। तर आज पारंपरिक पद्धतीने अशा लुसलुशीत पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते बघूयात। तर यासाठी आपल्याला लागेल अर्धा किलो हरभऱ्याची डाळ म्हणजेच चण्याची डाळ। तर मी इथे आधी ही डाळ निवडून घेतली आहे। निवडून घ्यायचं म्हणजे काय करायचं, त्यातलं डोळ किंवा काड्या काढून टाकायच्या। डोळ म्हणजे डाळ बनवताना कधी कधी डाळीवरचं साल निघत नाही, तर तशा डाळी आपल्याला ह्यामधून काढून टाकायच्या, म्हणजे पुरण छान शिजतं आणि कसकस लागत नाही। तर पहिल्यांदा आपण डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे। तर मी इथे अर्धा किलो डाळ घेतली आहे। त्यानंतर ही डाळ एका कुकरमध्ये वतून घेते। ह्यामध्ये आपण घालणार आहोत 2 ग्लास पाणी। तर इथे मी पाणी डाळीच्या वरपर्यंत घेतलेले आहे। त्यानंतर ह्यामध्ये तेल आणि हळद घालू। आता आपण यावरती झाकण लावून डाळ शिजत ठेवायची आहे। तोपर्यंत इथे आपण कणिक भिजवून घेऊयात। त्यासाठी इथे 2 वाट्या मैदा घेतलाय। इथे आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे। ह्यामध्ये घालूयात अर्धा छोटा चमचा हळद आणि चवीपुरता मीठ। त्याचबरोबर मी इथे ग्लासात 1 कप पाणी आणि 1 कप दूध घेतलंय। त्यानंतर इथे हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे। मिक्स केल्यावर ह्यामध्ये कडकडीत गरम तेल घालूयात। त्यानंतर हा मैदा आपल्याला ह्या गरम तेलामध्ये मिक्स करायचा आहे। आणि थोडंसं दूध घालत आपल्याला नॉर्मल चपाती म्हणजे घडीच्या पोळीला जशी कणिक भिजवतो तशी कणिक भिजवायची आहे। एकदम सगळं दूध वापरायचं नाही, हळूहळू दूध मिक्स करायचं। तुम्हाला हवं असल्यास ही प्रोसेस पुरण केल्यावरही करू शकता। तर आपली कणिक भिजवून तयार आहे। याला मी 1 तास झाकून ठेवणार आहे, म्हणजे ती छान मुरेल। तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलची, जायफळ, सुंठ घालून ह्यांची एक पावडर तयार करून घेणार आहे। त्यानंतर मी इथे कुकर ओपन करून घेते आणि ही डाळ आपण कढईमध्ये काढून घेऊ। तुम्ही इथे पाहू शकता की आपली डाळ व्यवस्थित शिजली आहे आणि ह्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नाही। पाणी राहिलं तर पुरण पातळ होऊ शकतं। तर डाळ गरम असतानाच पहिल्यांदा अशी चमच्याने घोटून घ्यायची आहे। तुम्ही हवं तर रवी किंवा स्मॅशर वापरू शकता। आणि डाळ घोटून झाली की ह्यामध्ये घालूयात चिरून घेतलेला किंवा फोडून घेतलेला गूळ। आता आपल्याला डाळ आणि गूळ एकत्र छान घोटून एकजीव करायचा आहे। त्यानंतर ह्यात चिमूटभर मीठ घालून परत ही डाळ छान घोटून घ्यायची आहे। तर पहिल्यांदा आपल्याला गॅसची फ्लेम 1 मिनिटभर चालेल आणि त्यानंतर मीडियम टू लो पर्यंत एक साधारण 5 ते 6 मिनिटं आपल्याला याला चमच्याने घोटतच परतून घ्यायचं आहे। याच प्रोसेसला चटका देणं असंही म्हणतात। तर 1, 2 ते 3 मिनिटांनी
आपण बघू शकतो गोळ आपला वितळू लागलाय, त्यामुळे थोडंसं पातळ दिसू लागलंय पुरण. तर 5 मिनिटांनी बघू शकता गोळ हा पूर्णपणे वितळलाय, त्यामुळे पुरण आपलं जास्त पातळ दिसू लागलंय. तर आता ह्यामध्ये घालूयात वेलची, जायफळ आणि सुंठ यांपासून तयार केलेली पूड. ही पूड शक्यतो पुरण होण्याआधी घालायची 1 मिनिटभर, म्हणजे तिचा स्वाद तसाच छान राहतो. तर आपण 1 मिनिटभर ह्याला परतून घेऊयात. त्याचसोबत इथे जे आपण आधी कणिक भिजत ठेवलेले होते ते कणिक एका बाउलमध्ये काढून झाकून ठेवते. तर आता तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असं छान घट्ट पुरण बनवून तयार आहे. तर मी गॅसची फ्लेम बंद करते. तर आपलं पुरण बनवून तयार आहे. आपण आता ह्याला वाटून घेऊयात. तर पुरण वाटण्यासाठी मी इथे पातेल्यावर पुरण जाळी ठेवते. ही स्टीलमध्येच असते आणि ही तुम्हाला कोणत्याही पाहिजे त्या साईजमध्ये भांड्याच्या दुकानात मिळते. तर आपल्याला पुरण जाळीवर बसेल तेवढं पुरण काढून घ्यायचं आहे. पुरण गरम आहे तोवर पटकन वाटलं जातं, त्यामुळे जेवढं भरभर करता येईल तेवढं करायचं. असं पेल्याने घासून आपल्याला पुरण या जाळीतून खाली पाडून घ्यायचं आहे. लागल्यास आपण कढईचं पुरण मध्ये सारून पेल्याने घासायचं आहे. तर याच प्रकारे मी सगळं पुरण इथे वाटून घेते. तर मी इथे सगळं पुरण जाळीचा वापर करून वाटून घेतलाय. तुम्ही बघू शकता अगदी मऊसर असं पुरण तयार झालं आणि हलकं ओलसर आहे. खूप कोरडं नाहीये पुरण. आपलं पुरण वाटून तयार आहे. मी इथे पोळ्यांना लावण्यासाठी तूप गॅसवरती वितळत ठेवलाय. तर आपण आता पोळ्या बनवायला घेऊ. त्यासाठी पिठात हात बुडवून आपण कणकीतला छोटासा गोळा घ्यायचा आहे. नॉर्मल चपातीला घेतो त्याच्या अर्धाच गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि ह्याची एक छोटीशी वाटी करायची. फार मोठी वाटी नाही बनवायची. तर आपली वाटी तयार आहे. आता जेवढी आपण कणिक घेतली होती, म्हणजे कणकेचा जेवढा गोळा होता तेवढाच आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. त्यापेक्षा कमी पुरण घेतलं तर पोळीमध्ये पुरण लागणार नाही आणि जर जास्त घेतलं तर पोळी लाटताना फुटेल. त्यामुळे जेवढी कणिक तेवढाच गोळा घेऊन आपल्याला वाटीमध्ये ठेवायचं आहे. आणि अंगठ्याने दाबून अशा प्रकारे तो आपल्याला ह्याच्या कडा व्यवस्थित बंद करायच्यात. तर हा गोळा मी व्यवस्थित पिठामध्ये घोळून घेते. तर आता गोळा पोळपाटावर ठेवून लाटायला घेणार आहे. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटायची आहे. तुम्ही हवं तर अधेमध्ये पीठ लावू शकता. तर आता पोळी लाटताना आपल्याला उजवीकडून वर जाऊन डावीकडनं खाली यायचं आहे. अशा प्रकारे फिरवत पोळी लाटायची आहे. म्हणजे काय होतं, ती बेलनाबरोबर व्यवस्थित फिरते आणि सगळीकडून समांतर लाटली जाते. तर अशा प्रकारे आपली पोळी लाटून तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी कडेपर्यंत पुरण पसरलेला आहे. तर मी तवा मध्यम आचेवर गरम करत ठेवलाय
आणि ह्यावरती वितळलेलं तूप घालूयात। तर अगदी अलगद हाताने पोळी उचलायची आणि तशाच अलगद हाताने आपल्याला तव्यावर टाकायची आहे। तर मीडियम फ्लेमवर 15 सेकंद झाली की पोळीच्या कडेने तूप सोडूयात आणि पोळीच्या वरती पण तूप घालायचं आहे। तर आपण दुसऱ्या बाजूने पण पोळी भाजून घेऊयात। पोळी भाजायला अगदी 10 सेकंद लागतात, म्हणजे एक बाजू 10 सेकंदात भाजून होते। फार वेळ लागत नाही आणि पोळीसुद्धा टम्म फुगून आली आहे। तर तयार आहे आपली पुरणपोळी। तर अशाच मी सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेते। तर तयार आहे मस्त लुसलुशीत पुरणपोळी। तर तुम्ही पण अशाच पारंपरिक पद्धतीने ही लुसलुशीत पुरणपोळी नक्की बनवून पहा आणि कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा। अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा।